नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय हडिओकर आपले सकाळी स्वागत करतो. आता सकाळचे वाजता आहेत 7:30 आणि पुन्हा एकदा सकाळच्या प्रभात फेरीला मी निघालो आहे. उठलेलो 6:15 वाजता, पण सगळं आवराआवर करेपर्यंत, आंघोळ ब्रश वगैरे सगळं करेपर्यंत वेळ निघून गेला. नाही तर तेव्हाच बाहेर पडणार होतो. आणि बाबलो पण उठलेलो पण बाबलेचं आत्ताच उठलो, त्यामुळे तो जरा थंडी जरा सध्या असल्यामुळे थंडी एवढी नाही पण त्याका जास्त लागता. माका आवड असल्यामुळे माका सवड मिळतं हा योग सकाळी आणि जाग पण येतात. आणि बाबल्याची सकाळी कामं असतात, त्यामुळे त्याका उठ रे बाबा करून उठायचं लागतं. माका तसं होत नाही. माका रात्री जास्त जागरण झालं असेल तरच मी लेट उठते. तर 6 ते 6:30च्या दरम्यान उठते. पहिलो तर मी 5-5:30 माका जाग यायची. आता जरा लेट होता, पण असं नाही मुंबईत मी एवढ्या लवकर उठत नाही. मुंबईत माका 7:30 नंतरच. आता पण बघू शकता पक्ष्यांचे आवाज किती भारी येतात ते. गेल्या वेळच्या व्हिडिओत मी दाखवलेले तसा धुक्या नाही, त्यामुळे तशी लाईट नाही म्हणजे असती. कदाचित माका अजून जरा लवकर येऊचं लागलं असतं त्यासाठी. तर मित्रांनो, ही आपली झेंडूची बाग. अजूनही इथे बऱ्यापैकी झेंडूची फुलं आहेत, पण आता तेवढं मार्केट नसल्यामुळे बाबू काढत नाही आहे. तर मित्रांनो, मगाशी जे पाटाचं पाणी खाली सोडलेलं तर ते या वांग्यांच्या रोपांमध्ये सोडलं आहे. बाबाला माहिती नाही हे सगळं भरलेलं आता, आणि माका काय पाणी तर फिरवूक येत नाही, आणि फळ टाक पुढे सोडूचं तर आपण माहिती नाही. आणि गणपतीत बघितलेली ही सगळी तिळाची बाग. म्हणजे त्याला काही जणांनी कमेंट केलं ही त्याला तीळ म्हणत नाही म्हणून, पण आमच्या इथे यांना तिळच म्हणतात, काळे तीळ. तुमच्या इथे कदाचित त्यांना काहीतरी वेगळं म्हणत असतील. व्हाईटवाले तीळ असतात ते नाही आहे, हे काळे तीळ आहेत. ती पण आता काढायला झाले आहेत. बघू आता कधी काढतायत. तर मित्रांनो, मी आपली सहज एक फेरी मारायला म्हणाल. मी असं कधी अधूनमधून उठून असं येतो. बऱ्यापैकी वेळेला येतो, कॅमेरा दरवेळेला नेत नाही, कारण की तेच दाखवण्यात काय पॉईंट नसतं म्हणून. पण मी आपला येतो, कारण इथे आल्यावर एकदम फ्रेश वाटतं आणि पुढची आपली कामं एकदम मस्त होतात. नाहीतर झोप येत बसता, कंटाळा येतं. तर मित्रांनो, आता 8 वाजले. बराच वेळ वाट बघितली, सूर्य काही वर आलेला नाही आहे अजून, तो ढगांना अडत आहे. तर आता पूनमकडे जाऊया, पूनमची जरा खबर घेऊया, पूनम पुष्पाची. सध्या कामाच्या गडबडीत असल्यामुळे, कामाच्या म्हणजे अरे वाटेत एवढी हे आहेत ना. हां, तर सध्या कामाच्या गडबडीत असल्यामुळे, कामाच्या म्हणजेच व्हिडिओ शूट करणे, एडिट करणे याचा सगळा वेळ जातो. त्यामुळे पूनम पुष्पाकडे जाणं होत नाही. पुष्पा तसं येत असता अदनामधनं घराकडे, पण तेव्हा कॅमेरा काय चालू नसता. पाटाचं पाणी तसं फारसं अजून पुढे सरकत नाही आहे, कारण की हा पाट स्वच्छ केल्यानंतर हे रान वगैरे सगळं आणि त्याचा पाण्याचा मार्ग क्लिअर केल्यानंतरच पाणी पुढे सरकेल. त्यामुळे खाली आमच्या घरापर्यंत वगैरे पाणी जात नाही आहे सध्या.
पुण्याचे सगळे गोंड्याची बाग हैसूनच वरसून दिसता फुललेली आहे ती. पुष्प कपडे धुक चालला थांबा. म्हणजे तुका बघितलंय तिकडनंच काही झालं आमच्याकडे बरं. स्वतःचं पाणी हय संपवायचं नाही आणि आमच्याकडचं पाणी संपून टाकायचं. म्हणजे मे महिन्यात तुमका वापरू हय मिळत, आमचं थंय खाली रिकाम्या डोक्याचं भारी असता ग. प्रेक्षकांका वाटतं पुष्प आपला साधा, पण त्याच्या साती दिमाग आमका माहीत. आज सगळे कपडेच की म्हणजे आज तू 4 तास काढणारच बरोबर ना. डायरेक्ट जेव घेशील मग. आता अजून आता भातात कसली कामं झाली सगळी दुसऱ्यांच्याकडे. वा ऑर्डर घेतलं पुण्या काय करता. डोक्या बिक्या दुखत नाही ना. नाही आधीच सांग मग जाऊ की नको. आता बरोबर आहे ना. चल आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. कधीपासून केअर काढतं तुमच्याकडनं आवाज होतो. गोंड्याच्या बागेत आता काढून करणार काय. आता कोण घेणार तरी पण तो रेट नाही मिळणार ना. गो तू दिली ती मिरच्यांची झाडं अशी काय ते का एक पण त्याची तिखट मिरची नाही. तिखट नाही गोडवालीच ती मिरची. उपयोग काय तिखट कशा कवी मस्त 10 मिरची टाकले तरी ती तिखटच होत नाही काय. तिखटच नाही तळूची मिरची आहेत ते. मग सांगणार कधी तिखटवाली नाही. चिकवीन भारी धरली आहे तुमची. पण हे का पिकणार कधी आहे. आता नोव्हेंबरमध्ये. नको तू झाली चहा पिऊन हा मध्ये. वा याकच वांग्या 2 काढली 1 किलो. किती 1 किलो. 1 किलो म्हणजे किती झाडावरची 1 किलो म्हणजे किती होती. 7-8 8-9 होती. मोठी होती ती सुद्धा. येईल कसली तो भोपळ्याचो असंच येईल कसो चिलो. हे बा आता धरतली वांगी. तुझी मिरच्यांची झाडा खायत मग मेली ना. ही बा आता माप धरती वांगी माप धरतली. पटापट मोठी होतात की टाइम जातात ना. मोठी होतात. पुणग्यांकडच्या व्हाळाची अवस्था बघा सध्या. पाणी पुढे सरकत नाही आहे तिथे साचलं आहे आणि आता लवकरच ते पण गायब होईल. आणि मग व्हाळाचं रूपांतर हळूहळू कशात होईल ते तुम्हाला नंतर त्यासाठी स्पेशल व्हिडिओ करावा लागेल मला. कसली फुलं काढतेस का कैची. ह्या का दुर्वांकूर म्हणतात की. दुर्वांकूर नाही पटकन नाही तर काय गोकर्ण पटकन दुर्वांकूरचा आईला. तुझ्या ह्या झाडांका फुलत नाही अजून. ही बघ किती आहे ती बघ. खय गेलं तर झाड भाऊ बाबा बाबा. मग तू काढता कोणती हे काढतात कशी काय ती शिडीवर चढा. ती नाही मी त्याचं बोलतच नाही. या झाडाची फांदी नेली नाही ना मी. जांभळ्या बघ आमची फुलली. हे बघ आता कळे आले आहेत त्याला. हे बघ हे का अजून फुलत नाही धरलेली आहेत. आमच्या फुलली किती भरपूर फुलली. या बा असला पिवळा तर तकडे. ही जास्वंद आहे ही पण जास्वंद. हा मग हीच दिलीलच ना मागा ती. हो मग का फुलं खायचं मग बाई. पाणी घालत नाही का सुकले गेली ती. आता झाली आता संपली. म्हणजे पाणी घातलंच तरी ती होणार नाही असं असतं. पावसातच होता काय नाही आता घातलंच ना. हां सगळं काढायचं आणि पुन्हा घालायचे बिया की पुन्हा होतले ना. मग आता इथे मेलेले वेलांक नाही होणार.
ही बघ हे पांढरे आहेत ना हं. जांभळा कलर आहे हं. असं सांगते म्हणजे 3 कलर हा बघ अरे पांढरा. हा मग पांढरी ताक पण तुका आहे. सांगतं हा ओके ओके. ही अकडे पांढरी आहे ती जांभळी आणि ती पांढऱ्यात जांभळी. ती लावलेली आहेस की आपोआप लिहिली? लाव लाव. हम्म. भिंती भिंती सोडून बरे वेलीसारखे असतात ते. अशी दारात आज काय नवीन काय नाही. बटराची पिशवी फोडली की नाही? नाही ती चकली खाल्ली. चकली भारी आहे ना? मस्त आहे चकली. आमच्याकडची संपली असेल. समजा बटराची पिशवी घेऊन येते. ह्याच्यात आहेत ते खाऊन येते ते वेगळे आहेत कुठले ते बकवास आहे. अरे 2-2 डबे आहेत. आणि आता हा दुसरा आहे. हा तिकडे कसा असतो गप्पाची पिवाला डबा आहे. एकाकडे ठेवला. पिशवी अशी काय फाटलेली आहे ती? पिशवी फाटलेलीच तशी आहे. आपल्याला काढता येते. घे कल पण बोक्यान काहीतरी खाल्ल्या. कोणचा तो गळा होतो बोकू पिवळो बोगवा त्याका झोडू बस सांग. फरसाण खाल्ल्या तर. बाबू काय पडला. अरे रे बाबल्याचे बघलं काय झाले ना बाबल्याचे मेले तुझे तरी होत व्हायचंय पण झाड. तुका टोमॅटो नाही. भोपळे म्हणजे मस्त भोपळे प्रत्येकावर 2-3 ते मस्त झाले तुझे बाबल्यापेक्षा. आमच्याकडचे मिरच्या ते तळूच्याच लायकीचे होत. असे ती भाजीत घालायचे उपयोगाचे नाही होत. पप्पांसाठी बरे आहेत ते तिखट न वाल्यांसाठी. मस्त आहेत बटर रे. म्हणूनच मी बटर खायत नव्हतं. बटर हे तकडे मी ठेवूक सांगितलेले तुका हे टोस्ट देऊक सांगितलेलं. हा म्हणजे हुशारच आहे. मानायला पाहिजे तुला तर. मानते तुला तर. छानच आहेस तू. मी बटर खातो ना. ठोस खात नाहीस. टोस्ट एवढे नाही. पण ते मस्त असतं टोस्ट पण. ते दुसरे होते ना अशाच ह्याच्यात होते ना. हा मग ते मस्त असतं दिले असे मी खाल्ले आहेत ते. तर मित्रांनो आता पुणग्याकडचे चाय आणि बटर खाऊन मी चालले आता घराकडे. वाजलेत आता 9:30. होय 9:30 वाजले आणि जवळपास 1 तास टाईमपास झालो. त्याच्यात मी एक रील पण बनवून पोस्ट केलं आणि तेवढ्यात त्यांचं प्लॅनिंग पण झालं पुढचं. बाबलो म्हणजे बाबले आणि पुणग्याक आता घेऊन जाऊचा मेडबावच्या बाजारात मासे आणू. त्या सगळ्यात पुढच्या भागात दिसत तुमका. ह्या भागात कंटिन्यू करून उपयोग नाही व्हिडिओ मोठं होईल. तर आता जाऊया मिडभावच्या बाजारात. पुणग्या येता मागसून. मी पण आता आधी घराकडे चाललं आहे तयारी करून. भेटूया आता मिडभावच्या बाजारात पण पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय. चला.